स्री स्वामी स्वामी ला श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो असेच चमत्कारिक प्रभावी मंत्र ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बाजूला असलेली घंटी दाबा आपले व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्कीच टाईप करा स्वामी भक्तांनो स्वामींचा प्रभावी चमत्कारिक मंत्र मोजून एकवीस मिनिटे तुम्ही मन लावून ऐका आज अनुभव येईल तुम्हाला धनलाभ नक्की होईल स्वामींची कृपा तुमच्या तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील आर्थिक संकटात असाल पैशाची नितांत गरज भासत असेल जीवनात कोणताच मार्ग सापडत नसेल तर काळजी करू नका तुम्हाला आम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक अतिशय प्रभावी मंत्र सांगणार आहोत हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की जो म, मंत्र हा श्रद्धेने ऐकेल त्याची गु गरिबी कायमची नष्ट होईल प्राप्तीचा मार्ग खुला होईल हा मंत्र तुम्ही मोबाईलवर एकशे आठ वेळा ऐका श्री स्वामी समर्थ महाराज यांची विशेष कृपा होईल हा मंत्र श्रवण करताच तुमच्या जीवनात अडचणीक अडथळे कर्ज इत्यादी समस्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल हा मंत्र श्रद्धेने आणि विश्वासाने ऐका हा मंत्र ऐकल्याने तुमच्या घरात क पैशाची कमतरता जाणवणार नाही मंत्र हा प्रभाव केवळ तुम्ही या मंत्राला ऐकल्याने तुमचं भाग्य उजळेल धनसंपत्ती मिळेल जीवनात स्थैर्य निर्माण होईल मंत्र विशेष गुणधर्म म्हणजे हा मंत्र ऐकल्याने व्यर्थ जात नाही जो भक्त हा मंत्र विश्वासाने ऐकतो जपतो त्याची मनोकामना लवकरच पूर्ण होते जीवन संकट दुःख गरिबी कायम निघून जाते हा मंत्र अर्धवट सोडू नका पूर्ण शांततेने ऐका आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे हा मंत्र ऐकायला सुरुवात केल्यावर तुमच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडेल श्री स्वामी समर्थ महाराज हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर कायम राहील हा मंत्र मोबाईलमध्ये प्ले करून विश्वासाने व श्रद्धेने एकशे आठ वेळा पूर्ण ऐका तुमच्या सर्व समस्या दूर होतील धनसुख समृद्धी तुमच्या आयुष्यात येईल हे मंत्र केवळ शब्द नाहीत एक साक्षात अनुभूती आहे दररोज सकाळी किंवा रात्री शांततेने हा मंत्र लावा स्वामी समर्थ ध्यान करा जिथे मन प्रसन्न शांत भावी भक्ति भ भरलेले ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महा महा महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी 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 नमः श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक् ॐ श्री स्वामी समर्थाय हालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक् ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक् ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक् ॐ श्री स्वामी समर्थाय हालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक् ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक् ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्मे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय महालक्ष्